स्मार्ट एंजिन बनले सगळं भरून घेतले म्हणजे एम एस ई डीची राईट भरून घेतली इन्कम टॅक्स भरून घेतले सगळ्या गोष्टी सगळं भरून घेतली आणि आणि अचानक आपल्या अंगावर एक लॉकडाऊन आणि कंटेनमेंट हा विषय त्यांनी आपल्या लाजला गेलेला म्हणजे संपूर्ण भूईसपाट केली आर्थिक व्यवस्था आमची सगळ्यांनी ढासळली कारण की आता ही खरेदी भरून निघणार नाही आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कडक लॉकडाऊन. संपूर्ण महाराष्ट्रात लॉकडाऊन असताना रत्नागिरी जिल्ह्यात अगदी कर्फ्यूचे चित्र दिसत आहे. जीवनावश्यक सेवांना प्रथम यामधून सूट दिली होती पण आता ह्या सेवांवरही बंदी केल्यामुळे सर्व बंद अवस्थेत दिसून येत आहे. त्यामुळे रत्नागिरीतील नागरिक चिंता व्यक्त करीत आहेत. यापूर्वी माजी खासदार निलेश राणे यांनी याच्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर दापोलीमध्ये तर संपूर्ण लॉकडाऊनचे चित्र दिसत आहे. मुंबई पुणे कोल्हापूर सिंधुदुर्ग अशा ठिकाणी अनेक धंदे नियमाप्रमाणे सुरू असताना रत्नागिरीच्या दापोली खेड मंडणगड अशा तालुक्यात एवढे कडक नियम का यावर देखील आता लोक बोलत आहेत. जर कोणी मास्क घातला नाही तर त्या व्यक्तीकडून 500 रुपये दंड वसूल केला जात आहे. मग जर कुठल्या रुग्णाला बेड न मिळाला तर प्रशासनाला दंड कोण करेल असे अनेक प्रश्न सध्या या दापोलीच्या ठिकाणी निर्माण झाले आहेत. आता जिल्हा प्रशासन यावर काय विचार करतो याच्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. माझ एंडिंग बनवून सर्व भरून घेतले म्हणजे एम एस ई डीची राईट बिल भरून घेतली इन्कम टॅक्स भरून घेतले सगळ्या गोष्टी सगळं भरून घेतले हां आणि आणि अचानक आपल्या अंगावर एक लॉकडाऊन आणि संचारबंदी हा विषय त्यांनी आपल्या लाजला गेलेला आहे म्हणजे संपूर्ण भूईसपाट केली आर्थिक व्यवस्था आमची सगळ्यांनी ढासळली त्याबद्दल माझा विरोधच आहे. जर शासनाने सांगितलं अत्यावश्यकमध्ये जर भाजी मेडिकल हॉटेल रेस्टॉरंट वगैरे ह्या सर्वजणांना अत्यावश्यकमध्ये त्यांना ओपन ठेवायला सांगितलं असं आणि ते इथल्या स्थानिक प्रशासनाने जर तो निर्णय घेतला असेल तर मला त्याबद्दल विरोध आहे. जर प्रशासन महाराष्ट्र शासन जर सांगत असेल त्यांचं जर जीआर कसा असेल तर ते जीआरचं फॉलो तुम्ही केला पाहिजे ना. कारण की जेवढे महाराष्ट्रामध्ये जेवढे पेशंट गावतं तेवढे तर पेशंट या स्थानिक लेवलला गावत नाहीत ना. थोडंफार त्यांनी विचार करायला पाहिजे कारण की आता ही खळगी भरून निघणार नाही आहे आणि ती खळगी भरून निघण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. तर स्थानिक प्रशासनाने स्थानिक जनतेला पण त्यात विश्वासात घेऊन हा काम करायला पाहिजे. तर आमचा त्या गोष्टीवर विरोध नाही आहे. कुठेतरी ह्या गोष्टी तुम्ही बर्धन आणू नका स्थानिक लेवलला. या ठिकाणी माझी अशी समज मला प्रशासनाने विनंती आहे की इथं कोविड सेंटरच्यावर तुम्ही जोर द्या, ऑक्सिजनवर जोर द्या, गोळ्यां आपलं इंजेक्शन जे आता भेटत नाही त्याच्यावर तरी तुम्ही जोर द्या.